नमस्कार, मी हेमंत चौधरी। एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आज आपल्या चॅनलवर घेऊन आलो आहे। मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, पॅसिव्ह इन्कम आणि ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय त्याविषयी मी पूर्णपणे त्या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे। आता तुम्हाला पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्याच्या 10 आयडियाज देणार आहे, त्याविषयी आता आपण समजून घेऊयात। तर पहिला आपण घेऊयात डिजिटल कोर्सेस। डिजिटल कोर्सेस म्हणजे काय, जे तुमचं नॉलेज असेल त्याचं कन्वर्जन करून तुम्ही एक कोर्स डिझाईन करा आणि तो कोर्स लोकांना विकून तुम्ही पैसेही जनरेट करू शकतात। भरपूर सारा पॅसिव्ह इन्कम हा जनरेट करू शकतात। कोर्स तयार करायला एक स्पेसिफिक अमाऊंट तुमचा खर्च होणार, तुमचा वेळ वाया जाईल, पण एकदा का तुमचा कोर्स प्रिपेअर झाला, एकदा कोर्स बनवला गेला, त्यानंतर पूर्णपणे येणारा जो पैसा असेल तो तुमचा पूर्ण प्रॉफिट असेल, म्हणजे तो येणारा फक्त पॅसिव्ह इन्कम असेल। एक एक्झाम्पल घेऊया, जर तुम्ही एक कोर्स बनवायला कमीत कमी तुम्हाला 1-2-3 हजार रुपये खर्च येईल, पण बेसिकली तो कोर्स जर तुम्ही बनवला आणि त्याची प्राईस तुम्ही 999 रुपये जर ठेवली, तर तो 999 रुपयाचा कोर्स तुम्ही महिन्याला मिनिमम 20 जरी कोर्स विकले तरी तुम्ही 20,000 रुपये हे कमवू शकतात। ह्या प्रकारे आपण बराचसा पॅसिव्ह इन्कम हे जनरेट करू शकतो। म्हणून डिजिटल कोर्स हा बेस्ट असा आपला पॅसिव्ह इन्कमचा एक आयडिया, एक स्रोत आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा। त्यानंतर दुसरं घेऊयात आपण ॲफिलिएट मार्केटिंग। ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय? ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे आपण एखादा प्रोडक्ट किंवा एखादी सर्व्हिस लोकांना अप्रोच करतो, अप्रोच केल्यानंतर त्या सर्व्हिस किंवा प्रोडक्टचं एक बेसिक कमिशन हे आपल्याला मिळतं आणि त्यातनं आपण भरपूर सारा असा पैसे जनरेट करू शकतो। तर यातसुद्धा आपण वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे जसं की अमेझॉन काय करतं, तर त्यांचे जे प्रोडक्ट आहेत ते आपण लोकांना देऊ शकतो। आपल्या ज्या जवळचे लोक असतील त्यांना ते अमेझॉनची लिंक तयार करून ती लोकांना देऊ शकतो आणि त्या लोकांनी जर आपल्या लिंकवरनं प्रोडक्ट परचेस केले तर आपल्याला त्यातनं एक बेसिक कमिशन हे आपल्याला मिळतं। त्यानंतर आपण ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये असे बरेचसे प्रोडक्ट आहेत, ते रिकरिंग व्हॅल्यू आपल्याला जनरेट करून देतात। म्हणजे कसं की दर महिन्याला आपण जर एखाद्याला तो प्रोडक्ट सजेस्ट केला आणि दर महिन्याला त्या प्रोडक्टला लोक जर पैसे देत असतील, समजा एक आपण 2000चा एखादा प्रोडक्ट एखाद्याला आपण अप्रोच केला, दर महिन्याला तो व्यक्ती 2000 रुपये हे देत असेल त्या प्रोडक्टला, तर आपल्याला त्यातनं एक बेसिक कमिशन म्हणजे 2000तनं आपल्याला 200-500 रुपये हे आपलं कमिशन आपल्याला दर महिन्याला हे मिळत असतं। म्हणजे हे सुद्धा एक बेस्ट असं पॅसिव्ह इन्कमचं स्रोत आहे। तर यातनं सुद्धा आपण पॅसिव्ह इन्कम हे जनरेट करू शकतो। नेक्स्ट म्हणजे तिसरा नंबर काय, तर यूट्यूब मॉनिटायझेशन। यूट्यूब मॉनिटायझेशन हे तर सगळ्यांना माहितीच आहे। आपण यूट्यूबवर आपले व्हिडिओज हे टाकू शकतो, बनवून त्यावर टाकल्यानंतर आपल्याला आपलं यूट्यूब जेव्हा मॉनिटाईज होईल त्यावेळेस आपल्याला हे पैसे मिळत असतात। तर यूट्यूब मॉनिटाईज करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा यूट्यूबचं चॅनल हे बनवावं लागेल। त्यानंतर यूट्यूबचं चॅनल बनवल्यानंतर त्याच्यावर आपल्याला जे नॉलेज असेल ते आपण लोकांना शेअर करू शकतो। लोक आपल्या जेवढा व्हिडिओज पाहतील, आपल्याला जेवढे व्ह्यूज भेटतील, म्हणजे मिनिमम 4000 तासाचा वॉच टाईम हा बघितला जातो आणि 1000 सबस्क्रायबर हे बघितलं जातं। त्यानंतर यूट्यूब हे आपलं चॅनल हे मॉनिटाईज करतं। मॉनिटाईज केल्यानंतर आपल्याला भरपूर सारा हा पैसा हा मिळत असतो। त्यानंतर बरेचसे आपण स्पॉन्सरशिपसुद्धा घेऊ शकतो आणि पैसे जनरेट करू शकतो आणि आपलं पॅसिव्ह इन्कम हे मिळवू शकतो। देन पुढचं काय, चौथ्या नंबर फेसबुक मॉनिटायझेशन। आता हे फेसबुकने एक नवीन पॉलिसी जनरेट केली आहे, ती काय, तर फेसबुकसुद्धा जसं यूट्यूब लोकांना त्यांचे व्हिडिओ टाकल्यानंतर त्याच्यावर ॲड्स दाखवून पैसे देतो, त्याचप्रमाणे फेसबुकसुद्धा आता आपले व्हिडिओ जर फेसबुकला टाकलेत तर आपल्याला फेसबुकसुद्धा पैसे हे देत राहतो। म्हणून फेसबुक मॉनिटाईज केल्यानंतर आपल्यालाही पैसे हे मिळत राहतात। म्हणजे यातूनसुद्धा आपण एक पॅसिव्ह इन्कम हे जनरेट करू शकतो। पाचवं काय, तर ब्लॉगिंग ही सुद्धा एक बेस्ट अशी कॉन्सेप्ट आहे। त्यातनंसुद्धा आपण भरपूर सारा पॅसिव्ह इन्कम हे जनरेट करू शकतो। ब्लॉगिंग म्हणजे काय, तर आपल्याला जर कंटेंट लिहायची जर सवय असेल, आपण खूप सारं नॉलेज म्हणजे आपले एक वेबसाईट तयार करू शकतो किंवा ब्लॉगर ह्या टाईपमध्ये ऑलरेडी वेबसाईट्स आहेत, त्याच्यावर जर आपले ब्लॉग हे आपण टाकत असणार तर त्यातूनसुद्धा आपल्याला पैसा हा जनरेट केला जातो। म्हणजे त्यातूनसुद्धा आपल्याला पॅसिव्ह इन्कम भेटत असतो। कसं, तर ब्लॉगमध्ये आपण गुगल ॲडसेन्स आहे हे आपलं जे ब्लॉग असतील त्यावर ॲड्स दाखवणार आणि आपल्याला त्यातनं पैसेही मिळू शकतात। त्यानंतर ॲड्स आपल्या ब्लॉगमध्ये आपण विविध प्रकारचे जे प्रोडक्ट्स असतात ते ॲफिलिएट मार्केटिंग करूनसुद्धा त्यांच्या लिंक आपल्या ब्लॉगमध्ये टाकून किंवा लोकांच्या स्पॉन्सर्ड
लिंक्स असतात त्यासुद्धा आपण आपल्या ॲप व्लॉगमध्ये टाकून भरपूर सारा हा पॅसिव्ह इन्कम हे जनरेट करू शकतो. तर नेक्स्ट काय, तर नेक्स्ट 6 नंबर सबस्क्रिप्शन बेस्ड ॲप. आपण काही सबस्क्रिप्शन बेस्ड एखादा ॲप जर बनवला तर त्यातनंसुद्धा आपण भरपूर सारे पैसा हा जनरेट करू शकतो. सबस्क्रिप्शन बेस्ड म्हणजे अमेझॉन प्राईम, हॉटस्टार की अशा प्रकारे जर एखादा ॲप बनवला तर आपण त्यातनंसुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट म्हणजे पॅसिव्ह इन्कम हे जनरेट करू शकतो. कसं, तर ते काय करतात, अमेझॉन प्राईम किंवा हॉटस्टार हे लोक काय करतात, ते आपला एक मिनिमम म्हणजे दर महिन्याला ते एक स्पेसिफिक अमाऊंट लोकांकडनं चार्ज करतात. म्हणजे कसं, रिचार्ज टाईप, जसं जिओने केले रिचार्ज, दर महिन्याला रिचार्ज करून ते आपली रिकरिंग व्हॅल्यू हे जनरेट करत असतात. अशा प्रकारे आपण सुद्धा आपलं एखादा ॲप बनवून त्यातनं इन्फॉर्मेशन लोकांना देऊन किंवा काहीतरी नवीन आयडिया शोधून आपला ॲप बनवल्यानंतर लोकांकडनं दर महिन्याला स्पेसिफिक अमाऊंटमध्ये सबस्क्रिप्शन बेसवर आपण त्यांच्याकडनं हे पैसे कलेक्ट करतो. हे सुद्धा एक बेस्ट असं पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्याचं साधन आहे. त्यानंतर 7 नंबर त्यात स्पॉन्सरशिप हे एक बेस्ट असं एक्झाम्पल आहे. त्यातनंसुद्धा आपण खूप सारा पैसा कमवू शकतो. आजकाल तुम्ही पाहत असणार टिकटॉक, जोस, टकाटक किंवा यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यावर लोक आपले प्रोडक्ट म्हणजे दुसऱ्या एखाद्या कंपनीचे ब्रँड प्रोडक्ट असतात ते स्पॉन्सर करतात. म्हणजे ते लोकांना सांगतात की हे प्रोडक्ट घ्या, ते प्रोडक्ट घ्या, आणि त्यातनंसुद्धा जी कंपनी असते ती लोकांना स्पॉन्सरशिपचे म्हणजे जे इन्फ्लुएन्सर असतात त्यांना ते पैसेही देत राहतात. स्पॉन्सरशिप ही सुद्धा कॉन्सेप्ट एक बेस्ट अशी आहे. त्यात आपण एक एक्झाम्पल घेऊयात. ह्या व्यक्ती याला तर आपण पाहिलंच असेल, हा सुद्धा महिन्याला 1 ते 2 लाख रुपये हे स्पॉन्सरशिपने कमवतो. त्याचे व्हिडिओ भरपूर सारे व्हायरल्स होतात आणि त्यातून तो बरेचसे म्हणजे 1-2 लाख रुपये हे महिन्याला कमवतो. त्यानंतर एक विराट कोहलीचं एक्झाम्पल घेऊयात. विराट कोहली हा सुद्धा त्याचे इंस्टाग्रामवर एक पोस्ट टाकण्यासाठी, एक स्पॉन्सर पोस्ट टाकण्यासाठी मिनिमम 1.38 करोड रुपये हे घेतो. अशा प्रकारे भरपूर सारे स्पॉन्सरशिपने आपण सुद्धा पॅसिव्ह इन्कम जनरेट करू शकतो. त्याआधी आपल्याला एक स्पेसिफिक म्हणजे त्या प्लॅटफॉर्मवर आपल्या स्वतःला एक चांगलं डिझाईन करावं लागेल, भरपूर सारे फॉलोअर्स कमवावं लागतील. एकदम फॉलोअर्स कमवले, चांगले कंटेंट आपण त्या प्लॅटफॉर्मवर टाकल्यानंतर आपल्याला भरपूर सारे लोक फॉलो करतील आणि त्यानंतर आपल्यालाही लोक स्पॉन्सरशिपसाठी अप्रोच करतील आणि आपण त्या कंपन्यांकडनं पैसे घेऊन एक स्पॉन्सरशिप करू शकतो. यातनंसुद्धा आपण पॅसिव्ह इन्कम हे जनरेट करू शकतो. त्यानंतर 8 नंबर ई-बुक्स हे सुद्धा एक बेस्ट साधन आहे. ई-बुक म्हणजे काय, तर डिजिटल पद्धतीने आपण एखादं बुक तयार करायचं. डिजिटल पद्धतीने बुक तयार केल्यानंतर त्यात बरी इन्फॉर्मेशन टाकून ते व्यवस्थित पद्धतीने जर डिझाईन केलेत तर डिझाईन करायला पण आता भरपूर सारे सॉफ्टवेअर हे आहेत ई-बुकसाठी. तर एकदा बुक जर तयार झालं तर ते बुक आपण लोकांना अप्रोच करू शकतो, लोकांना विकू शकतो. त्यासाठी ई-बुकची एक PDF तयार केल्यानंतर इन्स्टामोजो हे पेमेंट गेटवेचं एक ॲप आहे. त्या ॲपवर डायरेक्टली आपण ते सेल करू शकतो. लोकांना लिंक शेअर करा, त्यातनं ते पेमेंट करून डायरेक्ट डाउनलोड करू शकतात. अशा प्रकारे आपण ई-बुकने सुद्धा भरपूर सारा पैसा कमवू शकतो. ई-बुक एक बेस्ट कन्सेप्ट आहे, कारण ई-बुक हे एकदा जनरेट झाल्यानंतर, एकदा बनवल्यानंतर ते भरपूर वर्षी 1, 2, 3, 5 वर्षापर्यंत आपण आरामात ते विकू शकतो. म्हणजे एकदा बनवल्यानंतर फक्त पैसेच फक्त घ्यावे लागतील, बाकी काही नाही. कारण परत त्यात काही इनोव्हेशन करायची गरज नाही किंवा काहीही करायची गरज नाही. फक्त लोकांना विकायचं आणि पैसे घ्यायचे. हे सुद्धा पॅसिव्ह इन्कम व्यवस्थित पद्धतीने आपल्याला जनरेट करून द्यायचं बेस्ट असं एक्झाम्पल आहे. त्यानंतर रेंटिंग म्हणजे काय, आपली जी प्रॉपर्टी असेल, आपले शॉप्स असतील, आपले फ्लॅट्स असतील, आपली कार, आपली बाईक ही आपण रेंटवर लोकांना देऊ शकतो आणि त्यातनं आपण भरपूर सारा पैसाही जनरेट करू शकतो. आपल्याकडे जर भरपूर सारी प्रॉपर्टी असेल तर आपण लोकांना, कारण रेंट, आता समजा आपण एक बेसिक एक्झाम्पल घेऊयात. जर नॉर्मली आपली जर जमीन असेल त्या ठिकाणी जर 5 गाळे काढून दिली, समजा त्याला 10 लाख रुपये खर्च आला आहे, पण जर 5 गाळे काढून दिले आणि प्रत्येकाला 10,000 रुपये जर भाडं असतील तर महिन्याला आपण 5 गाळ्यातनं 50,000 रुपये हे कमवू शकतो. अशा प्रकारे ह्यातनं सुद्धा आपल्याला पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्यासाठी बेस्ट असं हे एक्झाम्पल आहे. त्यानंतर लास्ट फ्रँचायझी मॉडेलमध्ये सुद्धा आपण भरपूर पैसा हे कमवू शकतो, पॅसिव्ह इन्कम हे जनरेट करू शकतो. फ्रँचायझी मॉडेलमध्ये आपण एक्झाम्पल बघितले, येवले चहा, त्यानंतर माई वडेवाला, नंतर जम्बो वडापाव, असे भरपूर सारे एक्झाम्पल आपण बघितले असणार. तर हे सुद्धा आपण एक प्रॉपर, आपल्या छोटा बिझनेस असेल तो प्रॉपर सिस्टीमने तयार करून तो लोकांना
फ्रँचायझीसाठी देऊ शकतात आणि त्यातनं बेसिक कमिशन हे आपण घेऊ शकतो. अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बेस्ट अशा सगळ्या एक्झाम्पल्स मी दिलेत पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्याच्या. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपला जो पहिला व्हिडिओ तो बघायला विसरू नका. धन्यवाद.